सर्वांचे मनपूर्वक स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत सुक्क मसालेदार चिकन। तर हे आपण घरगुती मसाले वापरूनच बनवणार आहोत। चला पटकन आता रेसिपीकडे जाऊया। सगळ्यात आधी आता आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे घातलंय 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मीठ, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट। त्यानंतर मी घालणार आहे 1 मोठा चमचा दही। तुम्हाला जर आंबट टेस्ट नको असेल आपल्या फ्राय चिकन मध्ये तर तुम्ही दही स्किप केलं तरी पण चालेल। त्यानंतर मी आता घालते कोथिंबीर आणि हे व्यवस्थित हाताने एकजीव करून घेते। हे आपल्याला 15 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवायचे। आता मी इथे कढईत घातलाय कांदा उभा चिरलेला, साधारण तो 1 वाटी असेल आणि हा कांदा आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत। बघू शकता तुम्ही कांदा अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे। आता कांदा भाजला गेला तर मी काढून घेते प्लेटमध्ये। त्यानंतर आता इथे घालते मी खोबरं। जेवढा कांदा घेतलाय तेवढंच आपल्याला खोबरं घ्यायचं आहे। खोबरं सुद्धा मी व्यवस्थित भाजून घेते, त्याला पण सेम कलर येईपर्यंत। जसं कांदा भाजून घेतला तसंच खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे। पण खोबरं भाजताना काळजी घ्या, कारण खोबरं पटकन जळायला लागतं, त्यामुळे आपल्याला लो फ्लेम ठेवायची। आता खोबरं पण भाजून झालं, मी तो काढून घेते खोबरं पण। आता आपण हे सगळे पदार्थ मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहोत। तर आधी मी घातले 3 तेजपान, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग, 2 मिरे घेतलेत, तुम्ही बघू शकता। त्यानंतर मी घालणार आहे आपण जे भाजलं होतं तो कांदा, खोबरं। त्यानंतर साधारण 1 अर्धी वाटी मी टोमॅटो घेतलाय, तो पण यात घालते आणि वरतून कोथिंबीर। आणि त्याचबरोबर आपण आलं आणि लसूण सुद्धा यातच वाटून घेणार आहोत। तर मी इथे घेणार आहे एक साधारण 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या आणि 2 ते 3 तुकडे आल्याचे। आता हे आपण ग्राइंड करून घेऊ। त्यानंतर कढईत मी 2 चमचे तेल टाकून आपण जो वाटण वाटलं होतं ते घातलंय आणि त्यानंतर मी घातलंय अर्धी वाटी उभा चिरलेला कांदा। तेही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय। बघू शकता साधारण अशा प्रकारे आपलं ते मिक्सचर दिसायला लागेल। आणि एकदा की कांदा स्मूथ झाला की त्यानंतर आपल्याला घालून घ्यायचं टोमॅटो। तर तुम्ही बघू शकता टोमॅटो पण आता स्मूथ व्हायला लागलाय। साधारण हे सगळं आपल्याला 2-2 मिनिटं परतून घ्यायचंय। त्यानंतर आता आपण आपलं जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते मी यात घालतीये। हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय आपल्याला आणि असंच गॅसवर साधारण 1-2-3 मिनिटं आपल्याला परतवत राहायचंय। तुम्ही बघू शकता चिकन आता व्यवस्थित फ्राय झालेलं आहे आपलं। हे खाली लागू नये म्हणून आपल्याला जरा परतत राहायचंय। त्यानंतर आता आपण घालून घेऊया मसाले। तर मी इथे घातलंय 1 मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 2 मोठे चमचे आपला घरचा गरम मसाला आणि त्यावर घालते 1 चमचा मीठ। तर मीठ मी आधी पण घातलं होतं मॅरिनेट करताना, त्यामुळे आता मीठ मी कमी घातलंय। तर वरतून घातली कोथिंबीर आणि साधारण 2 मोठे चमचे पाणी मी यात घातलंय, कारण हे चिकन आपल्याला यातच शिजून घ्यायचंय। बघू शकता चिकनला छान उकळी आली। आता मी झाकण ठेवून घेते आणि साधारण 15 मिनिटं आपल्याला हे असंच राहू द्यायचंय। आणि आता 15 मिनिटांनी आपण झाकण काढणार आहोत। तर बघू शकता चिकन छान आपलं शिजलंय आणि एकदम छान स्मेल येणार आहे जेव्हा तुम्ही हे चिकन बनवणार तेव्हा। हे परत एकदा आपण हलवून घेऊया आणि आपलं चिकन रेडी आहे। ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बाजूचं बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। थँक्यू।